आत्ताच आमच्यामध्ये थोड्याच वेळापूर्वी शिल्पा नाईक स्टेट जनरल सेक्रेटरी महिला मोर्चा त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. आमच्यामध्ये आमचे एक स्टेट एक्झिक्युटिव्ह मेंबर आहेत आबा गडेकर, त्यांना विनंती केली त्याने आपले 2 शब्द सांगावे. नमस्कार. आजच्या या कार्यकर्ता मेळाव्यात आमच्याबरोबर व्यासपीठाचे असतात गोय राज्याचे आमचे भाजपाचे अध्यक्ष श्री तानावडे सर, तसेच आमचे श्रीपाद भाऊ, आमच्या मांजरे मतदारसंघाचे आमदार दयानभाई सोपटे, सगळे हजर उपस्थित सरपंच उपसरपंच तसेच पंच मेंबर, समोर बसलेले म्हणजे आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रमुख कार्यकर्ते. आज आम्ही हंगसर ह्या भाजपाच्या मेळाव्यात सगळेजण जमले आणि आमच्याबरोबर असतात आमचे गोय राज्याचे अध्यक्ष तानावडे सर. त्यांना हांव खास करून अध्यक्षान या तुम्ही समोर बसलेल्या सगळ्या जी जनता बसलेली असतात, जे आमचे प्रमुख कार्यकर्ते बसलेले असतात, त्यांच्या समोर त्यांना एक ग्वाही देऊ शकता की आजपर्यंत आम्ही मांजरे मतदारसंघात जवळजवळ 3.5 वर्षा झाली कितले काम केला त्याची साक्ष हे समोर बसलेले सगळे आमचे प्रमुख कार्यकर्ते देतात. आमच्या पक्षाने एक कार्यक्रम दिला. प्रमुख पाहुणे हांगासर देवेंद्रजी, तसेच आमच्या गोंय राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत, डॉक्टर प्रमोद सावंत पावले असतात. त्यांचे हांगासर ह्या व्यासपीठाचे स्वागत करता. आम्ही ह्या मतदारसंघात हांव आमच्या मांजरे मतदारसंघाचे लाडके आमदार श्री दयानंदभाई सोपटे हांका विनंती करता की त्यांनी आमच्या गोंय राज्याचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करतो. तसेच आमचे आमदारांना हांव विनंती करता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि गोव्याचे इलेक्शन प्रभारी देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करते. आम्ही जवळजवळ ह्या मतदारसंघात गेली 3.5 वर्षा बाई बरोबर काम करतात. बाई अहोरात्र हा म्हणता 24 वरां या मतदारसंघा खातीर काम करतात. बारीक बारीक गोष्टी नोट करून आमच्या आमदारान या आमच्या मतदारसंघात जी डेव्हलपमेंट केला त्याचे हांव त्याच्या खातीर त्यांचे अभिनंदनही करता. आणि पक्षाचे काम करताना आम्ही जवळजवळ म्हाका दिसता सगळे या मांजरे मतदारसंघात जे 46 बूथ असतात त्या 46 बुथाचेर वचून बैठका घेतल्या आणि ह्या बैठकीत म्हाका दिसता कितलोसो भरघोस असो प्रतिसाद आमकां मेळ्ळा आणि तेजे फलीत आमकां आमच्या समोर दिसता. जवळजवळ ह्या फुडल्या येणाऱ्या 22च्या इलेक्शनात आमचे बरोबर जवळजवळ 2,500
आणि म्हाका नक्कीच खात्री आसा ह्या येणाऱ्या 22चे जे इलेक्शन आसा ते आम्ही निश्चितच जिखतले. पण हांगासर आमचे निवडणूक प्रभारी आणि आमचे भाजपाचे अध्यक्ष आसात डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे मुख्यमंत्री आसात, तांकां हांव एक विनंती आणि एक सजेशन करता की हांगा या मांद्रे मतदारसंघात आम्ही हांगासर काम करतना आमकां जेन्ना आमी बुथार वयता, जेन्ना गांवांनी फिरतात तेन्ना हालींच आमकां लोक विचारपाक सुरवात जाली की तुमच्या मतदारसंघात अशे 2 पक्ष 2 हे पडल्यात आणि तिकीट कोणाक, ताका लागून हो प्रश्न जो आसा खास करून आमी तिगांकां विनंती करता की ह्या प्रश्नाचो तुमी सोक्षमोक्ष लावचो. कारण मोजकेच दीस उरल्यात, इतले दीस आमी उजळणी केल्यात आणि मोजक्याच दिसान आमकां आमची सीट निवडून हाडपाक जाय. आमी आमच्या डॉक्टर प्रमोद सावंतान एक ध्येय तोंडा फुड्यान दवरला, 22 22 प्लस. आमी मांद्रे मतदारसंघान एक ध्येय दवरला, येणारे इलेक्शन आमी 20,000 मतां घेवन आमी आमचो आमदार हांगासर मांद्रासून विधानसभेत धाडटले. इतले सांगून माझे 2 शब्द सोमयतात. धन्यवाद. आमच्यामध्ये आत्ताच व्यासपीठावर आलेले आहेत आमच्या नॉर्थ गोवा महिला मोर्चा प्रेसिडेंट गीता कदम. मी दीपा तळकर याला विनंती करेन की त्याने कृपया त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलित करून करण्यात येते. मी व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना विनंती करेन की कृपया दीपप्रज्वलित करून या कार्यक्रमाची औपचारिकता सुरुवात करावी. बंटी बंटी भारत भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख 17 आहे. बूथ प्रेसिडेंट संघासाठी आहे, त्यामध्ये 35 कार्यकर्ते आहेत. महिला मोर्चा 33 कार्यकर्ते, ओबीसी मोर्चा 48, किसान मोर्चा 33, मायनॉरिटी मोर्चा. आपल्याला पक्षाने 50 प्रमुख ही संकल्पना दिली होती, ती जवळजवळ 48 बुथावर केलेली आहे. त्याचे कार्यकर्ते 1270 आहे आणि अजून स्टेट किंवा वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टवर खालच्या लेवलवरचे कार्यकर्ते आहेत ते 860 आहे. ह्या क्षणाला 2528 कार्यकर्त्याची लिस्टेड फळी मांद्रे मतदारसंघाच्या भाजपाकडे आहे. ह्याच कार्यकर्त्याच्या जोरावर
आम्ही कुठलाही पक्षाने दिलेला कार्यक्रम हा सदैव पूर्णपणे 100% यशस्वी करायला केला आहे. मग तो महिला मोर्चासाठी असो किंवा सिटी रोडचा दौरा असू दे किंवा दुसरा कुठलाही पक्षाने कार्यक्रम असू दे. त्याचबरोबर मी हेही सांगू इच्छितो की जेव्हा सरकारने गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वॅक्सिनेशनचा ड्राईव्ह घेतला होता त्यावेळी मला वाटतं मांजरे मतदारसंघ हा दुसऱ्या क्रमांकावर होता. मांजरे मतदारसंघातील भाजपाच्या सगळ्या कार्यकर्त्याने अखोल प्रयत्न करून सगळ्या लोकांना भूतशः त्या वॅक्सिनेशन ड्राईव्हला आणलं होतं म्हणून तो कार्यक्रम यशस्वी झाला. राजकारण व समाजकारण याचा तोल कसा सांभाळावा हे एका माणसाकडून शिकावं. त्याचं नाव म्हणजे ते आमच्या सगळ्यांचे लाडके आमदार दयानंदभाई सोपटे. राजकारण करत असताना मतदारसंघातील जनतेचा सतत संपर्क राहून गोव्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सिटिंग मुख्यमंत्र्याला हरवलं. त्यानंतर ज्यांना ते राजकारणात आपले गुरु मानतात असे स्वर्गीय श्री मनोहर पर्रीकर यांच्या ह्याला होऊ देऊन त्याने आमदारकीचा त्याग दिला, भाजपात प्रवेश केला. व त्यावेळी मला सांगायला मुद्दाम मी हे नमूद करतो की त्यावेळीचे 3 मंत्री आणि एक पूर्वीचा मुख्यमंत्री असे 4 लोक दयानंद सोपट्याला हरवायला लागले होते. तरी सुद्धा तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर पुन्हा एकदा 2019 मध्ये आम्ही विक्रमी विजय मिळवला. मी त्याला विनंती करेन की या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला त्याने संबोधित करावं. आमचे आमदार दयानंदभाई सोपटे. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मांजरे मतदारसंघ आणि या मांजरे मतदारसंघात ज्या पद्धतीने एक 15 दिवसा पहिले म्हणजे 15 दिवस अगोदर जेव्हा माझे ग्रामदैवत श्री भगवतीच्या चरणी नारळ अर्पण करून आपले कार्यकर्ता जे ज्याला आम्ही घर चलो नाही तर जनसंपर्क अभियानाला सुरुवात केली. आज बरोबर 15 दिवस झाले आणि साहजिकच 15 दिवसानंतर या मांजरे मतदारसंघात आपल्या या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये आमचे आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, आपले आदरणीय मुख्यमंत्री आहेत, आपले संघटन मंत्री आहेत. त्यांनी सांगितलं की एक कार्यकर्त्यासाठी एक मेळावा आयोजित करा आणि आज तुम्ही या मेळाव्याला उपस्थित आहात. आणि या तुमच्यासोबत जे व्यासपीठ आहे या व्यासपीठावर गोवा राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सदानंदजी तानावडे, त्याचबरोबर गोवा राज्याचे तडफदार तरुण एक आमचे सगळ्यांचे आम्हाला सर्वांना पुढे घेऊन जाणारे असे आपले गोव्यासाठी लाभलेले मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत, मोठ्या राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून यशस्वीरित्या धुरा सांभाळून आज गोव्यामध्ये ज्यांची गोवा निवडणूक प्रमुख म्हणजे जे निवडणूक केले असे आदरणीय फडणवीस सर, त्याचबरोबर उत्तर गोव्यात 5 वेळा लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून येऊन केंद्रामध्ये मंत्री त्यावेळी होते आताही आहेत असे आदरणीय श्रीपाद नाईक, त्याचबरोबर व्यासपीठावर माझे एक बंधू आम्ही दोघे मोठे बंधू बसलेले आहेत. सर्वांचे नाव घ्यायला मुद्दाम खास करून सांगतो. या मांजरे मतदारसंघात टोटल म्हणजे एकूण 9 पंचायती आहेत आणि या 9 पंचायतीतले 8 सरपंच या व्यासपीठावर आहेत. 8 नाही तर 9 पंचायतीचे माझे भगिनी बंधू जे पंच म्हणून निवडून आले आहेत ते पण व्यासपीठ आहेत. माझ्या प्रेमापोटी जोर होऊन
या भारतीय जनता पक्षाच्या आमच्या महिला सरचिटणीस प्रदेशाच्या महिला सरचिटणीस तीही ते शिल्पा नक्की आहे. दुसरी आमची भगिनी आपली कदम ती आले. सर्वांची नावं घेत नाही तर खास करून मुद्दाम घेतो. केरेगावचे सरपंच माझे मित्र बाप सुरतळकर, त्याचबरोबर बाकी सगळे पंच मेंबर. त्यानंतर पालेगावचे म्हणजे पंच मेंबर, हरमलगावचे सरपंच माझे मित्र बाप मनोहर केरकर, उपसरपंच बाप बनाट, बाकी सगळे सरपंच पंच मेंबर. मांजरेगावचे माझे उपसरपंच आणि मायनॉरिटी मोर्चाचे अध्यक्ष बाप डॅनिस भेटो, त्यांच्याबरोबर या व्यासपीठावर मांजरे गावचे निवडून आलेले पंच मेंबर. पुढे जाताना मोर्जे गावची आमची माझी भगिनी जी सरपंच म्हणून व्यवस्थितरित्या काम करते अशी सौभाग्यवती वैशाली शेगावकर, उपसरपंच माझे मित्र अमित शेगावकर, बाकी सगळे व्यासपीठावर त्या गावचे पंच मेंबर. पुढे जाताना आगारवाडा सरपंच आगारवाडा चोपडेगावचे सरपंच आदरणीय भगीरथ गावकर, पंच मेंबर. माझ्या गावची सरपंच सौभाग्यवती प्रगती सोपटे, बाकी सगळे त्या गावचे पंच मेंबर. त्याच्या पुढे जाताना तो गावचे सरपंच माझे मित्र सुहास नाईक, त्याचे बाकी आपले पंच मेंबर. शेवटी विनोडा म्हणजे 9वा गाव आहे विनोडा गाव. या विनोडा गावची माझी भगिनी सरपंच सौभाग्यवती अपर्णा परब, बाकी सगळे पंच मेंबर, बाकी सगळे आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेले माझे पत्रकार बंधू. साहजिकच ज्या ज्यावेळी दयानंद सोपटे तुम्हाला बोलावतो, प्रत्यक्ष मी बोलावं नाही, माझे कार्यकर्ते बोलवतात, येतात, ज्या पद्धतीने मला मदत करतात. आजही त्याच पद्धतीने मोठ्या संख्येने वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमाचे प्रसार माध्यमाचे आपले प्रिंट मीडिया त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया असे सगळे माझे बंधू, त्यातून एक भगिनी पण आहे. आणि मोठ्या संख्येने ज्या या मांजरे मतदारसंघात ज्या 6 मोर्चा आहेत त्यामध्ये महिला मोर्चा आहे, ओबीसी मोर्चा आहे, किसान मोर्चा आहे, युवा मोर्चा आहे, मायनॉरिटी मोर्चा आहे, त्याचबरोबर एससी मोर्चा आहे. व्यासपीठावर सगळे आदरणीय त्या मोर्चाचे अध्यक्ष, समोर बसलेले वेगवेगळ्या माध्यमातून या भारतीय जनता पक्षासाठी या मांजरे मतदारसंघात काम करणारे असंख्य असे माझे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, तुम्ही निवडून दिलेला आमदार या नात्यानं सर्वप्रथम व्यासपीठ आणि त्याचबरोबर तुमचंही मनापासून या मिळालेल्या मनापासून स्वागत करतो. आणि ज्या पद्धतीने अपेक्षा बाहेर जी तुम्ही संख्या म्हणजे तुम्ही उपस्थिती लावली याबद्दल तुमचं अभिनंदनही करतो. मित्रांनो, राजकारण कोणाला वाटतं राजकारण आणि निवडून येण्यासाठी पैसे लागतात, पैसे भरपूर खर्च करतात. कारण मला स्वतः अनुभव आहे. गेल्या 22 वर्षात 6 निवडणुका लढलो, 6 लाखला 2 हरलो. कारण त्याला वेगळी कारण होती, कारण नुकताच कुठल्या तरी मतदारसंघात म्हणजे नवीन 6 नाही 3 महिन्यात मिळाले होते कार्य करायला, तरी सुद्धा भरपूर मतं तिथपर्यंत पडलो. पण 4 निवडणुका तुम्ही मला जिंकून दिल्या. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे दयानंद सोपटेला 4 वेळा निवडून देताना 2005 मध्ये जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून दिला. त्याच्यानंतर 2007 भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर पेन्ने मतदारसंघात ज्या काँग्रेस पक्षाचे मोठ्यातले मोठे नेते ज्यांना त्यांना हे होती की म्हणत नाही घमेंड पण नक्कीच होते की पेण्यातच नाही की पुऱ्या गोव्यात आपल्याला हरवणारा कोणीही नाही. कारण 90% जमीनदाऱ्या पेडण्यातल्या ते होते. तरी सुद्धा माझ्या त्या पेडण्याच्या त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी भरपूर मतांनी निवडून मला दिलं. त्यावेळी भाजपच्या तिकीटवर निवडून आलं. बंधू भगिनींनो, वाईट वाटलं सांगायला पण सांगावं लागतं एवढ्याच करता. 17 मे 1999 रोजी या राजकारणात प्रवेश करत असताना भारतीय जनता पक्षाचा एक मेंबर म्हणून मी प्रवेश केला. काम करता करता भारतीय जनता पक्षाचे माझे नेते खरोखरच आज नाही आहेत असे मनोहरभाई पर्रिकर यांनी जे राजकारणाचे धडे दिले ते एक टप्पा वर म्हणजे एक पायरी वर जाऊन म्हणजे घेऊन जात गेले. जिल्हा परिषदचा मेंबर, त्याच्यानंतर आमदार, हे करताना कुठेतरी नशिबाला नवाबामध्ये कुठेतरी डिलिमिटेशन झालं आणि 3ऐवजी 2 मतदारसंघ झाले आणि दुसरा माझा जो मतदारसंघ ज्यामध्ये मी निवडून आलेलो हा रिझर्व्ह फॉरेस्ट झाला. पण एक गोष्ट असतं की विनाशकाली विपरीत बुद्धी, जेव्हा विनाशकाली विपरीत बुद्धी येते आणि त्यावेळी कुठेतरी एका शब्दामध्ये कोणीतरी कोणाला तरी दुखवतो आणि तेच एक शब्द मी नाव घेणे तुम्हाला माहीत आहे ज्याने मला बोलले
संबोधले आणि ते सुद्धा कार्यकर्त्याच्या समोर मी दयानंद सोपटेंना संपवणार. मित्रांनो, कधीच कोणाच्या शब्द मग बोललो नाही, पण फक्त मनात ठरवलं की कोण कोणाला संपवतो तर बघूया. हा एकमेव विचार लक्षात ठेवून तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं ज्या पद्धतीनं मांजरे मतदारसंघ नवीन असून सुद्धा काम केलं, कारण ऑर्गनायझेशन म्हणजे संघटनेची शिक्षण ज्या आदरणीय आपले मनोहरभाई पर्रिकर आणि त्याचबरोबर आताचे गोवा राज्याचे संघटन मंत्री सतीशजी थोर यांनी जे शिक्षण दिले, त्याच ऑर्गनायझेशन म्हणजे संघटनेच्या माध्यमातून मी म्हणत नाही तुम्ही 2017 साली या मांजरे मतदारसंघात भरपूर मताने मला निवडून दिले आणि ते निवडून दिलेल्या आमदारकीची जे म्हणजे 17 येऊन सुद्धा काँग्रेसवाले सरकार करू शकत नाही. आदरणीय नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान, त्याचबरोबर या गोव्याचे मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रिकर यांचे जे नेतृत्व जे आहे आणि होतं, त्या नेतृत्वाच्या माध्यमातून या गोव्या राज्यात 13 भारतीय जनता पक्षाचे आमदार असून सुद्धा 2017 साली सरकार घेऊन. बंधूंनो आणि भगिनींनो, तुमच्या पाठबळाचे 2017 साली या मांजरे मतदारसंघात निवडून देताना मला वाटतं भरपूर मतं तुम्ही दिली, भरपूर मतं दिली. आणि त्यावेळी या मतदारसंघात कोण होते? 3 वेळा निवडून येऊन आमदार, मंत्री, मुख्यमंत्री असून सुद्धा तुम्ही त्यांना हरवलं. मित्रांनो, विचार केला, एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, माझ्यासाठी निवडून आणताना काहीतरी मनात आशा अपेक्षा होता. म्हणजे आज जरी नसले तरी मनोहरभाई पर्रिकरचं एक सांगणं होतं, सोपटे कधीतरी तुम्हाला हवायच, कधीतरी तुम्हाला हवायच. जेव्हा ते आजारी होते, दिल्लीमध्ये एम्समध्ये ऍडमिट होते, बोलावून घेतले, म्हटलं विचार कर, मी एवढं सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये तू यायला पाहिजे. विचार काहीच केला नाही. या देशाचे त्यावेळेचे गृहमंत्री, आताचे गृहमंत्री आणि त्यावेळेचे देशाचे या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अमितजी शहा यांनी बोलवून घेतलं. तिथं बोलवून घेतल्यावर त्या दिवशी म्हणाला, आताच राजीनामा दे. मी विचार कुठलाच केला नाही. मी विचार केला फक्त माझ्या जनतेचा आणि सरळ कदाचित 15-20 मिनिटात राजीनामा दिला आणि त्याच्या पुढे म्हणाले, आता या दिल्लीमध्ये तू प्रवेश कर. त्याला साक्षी माझ्याबरोबर शिरोडाचे आमदार सुभाष शिरोडकर ते होते. त्यावेळी आपले आदरणीय केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक होते. त्यावेळी आपले सतीशजी धोंड होते. त्यावेळी आपले विश्वजित राणे होते. त्यावेळी आपले प्रदेशाचे म्हणजे गोवा प्रदेशाचे अध्यक्ष विनयजी तेंडुलकर पण होते. त्यांच्या साक्षीनं तिथं सगळं घडलं, केलं, प्रवेशही घडून आला आणि त्या दिवसापासून त्या भारतीय जनता पक्षात परत प्रवेश केला. आणि खरं सांगतो, परत ज्यावेळी मी प्रवेश केला त्यावेळी खरं म्हणजे अंतःकरणात माझं दुःख होतं की ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते ज्यांच्याने मला घडवलं, ज्यांच्याने मला प्रेम आपुलकी दिलं आणि कुठंतरी 5 वर्ष अलिप्त राहिलो, ते मनात दुःख होतं. पण ते दुःख त्यावेळी गेलं. परत आमदारकी दिलेली ती सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेली आमदारकी 1.5 वर्षात सोडली. पुष्कळ नावं ठेवली. पण तुमच्या म्हणजे तुमच्या जीवावर आणि तुमच्या विश्वासावर म्हणजे खरोखरच विश्वास ठेवून पुढे गेलो. 2019 मध्ये बाय इलेक्शन पोटनिवडणुकीला उभा राहिलो. आपले माझे मित्र सुदेश सावंत जनरल सेक्रेटरी या मंडळाचे म्हणाले की त्यावेळी मला पाडण्यासाठी त्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सरकारात असणारे 3 नाही तर 4 मंत्री होते आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री होते. असे 5 बलाढ्य नेते मला पाडण्यासाठी ताकद सर्वतोपरी लावली, सर्वतोपरी पैशाची तर अचाट म्हणजे भयंकर लावली. पण अभिमान आणि अभिमानात होतो तुम्हाला सांगतो, कारण जे दिलेले तुम्ही उपकार मला मी सदैव म्हणजे आयुष्यभर म्हणजे जेव्हापर्यंत माझा जीव आहे त्या जीवाच्या असेपर्यंत मी कधीही कुणालाही माझ्या कार्यकर्त्यांना विसरलो नाही. एवढं प्रेम केलं, एवढं ताकद लावली. आणि मी ताकदीच्या माध्यमातून 2019 साली परत एकदा या मांजरे मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून तुम्ही निवडून दिलं. आणि बंधू आणि भगिनीलो, एकच सांगतो, सर्वांना त्यावेळी सांगितलं होतं की मला मंत्रिपद मिळणार, पण मंत्रिपद मिळालं नाही. पण मी नाही दुःखी झालो आणि माझ्याबरोबर तुम्ही नाही दुःखी झाला. जवळजवळ आज 3.5 वर्ष होत गेली. कारण मंत्री नसताना सुद्धा या गोव्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री
जे साक्षी आहेत, जे आमचा समाज या व्यासपीठावर बसलेला आहे, ज्यानं प्रेम आणि आपुलकी दिली. मला आजही आठवताना आज मुद्दाम ज्या सभेमध्ये तुमच्या कार्यकर्त्याच्या समोर सांगतोय, आजपर्यंत मुख्यमंत्री म्हणून, मंत्री नसताना कुठेतरी गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचा चेअरमॅन म्हणून जी आपुलकी आणि साथ आणि मदत दिली, आज तुम्हालाही त्याची प्रचिती आली की मंत्री असून सुद्धा काही करू शकत नाही. पण मंत्री नसताना, कॉर्पोरेशनचा अध्यक्ष असताना या नांदेड मतदारसंघात माझ्या जनतेची जी मी कामं केली ती त्यांच्यामुळे झाली. आणि त्याचबरोबर या प्रदेशाचे अध्यक्ष जे आहेत आदरणीय सदानंदजी तानावडे, तेही त्याला सांगतात. मित्रांनो, पुष्कळ काही बोलायचं आहे, वेळ कमी आहे, तरी सुद्धा काही गोष्टी नमूद करतो. आज मी तुमच्या समोर एक गोष्ट सांगतो, मनातून सांगतो, माझ्या कार्यकर्ते म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज दयानं सोडते नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मानानं जगण्याची सवय लावून देतो. मानानं कुठलाही कार्यकर्ता आमदारानं कुठंतरी गैरकृत्य केलं, वाईट गोष्ट घडवली, ज्याच्यामुळे मला कुठेतरी मान खाली घालून जावं लागतं, अशी एकही गोष्ट केली नाही. आदरणीय व्यासपीठ आहे, त्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आहेत, अध्यक्ष आहेत. मी ठामपणे सांगतो, 2002 साली मनोहरभाई पर्रिकरनं मला कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनची व्हाईस चेअरमॅनशिप दिली होती. त्यावेळेपासून आजपर्यंत म्हणजे त्या कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ड्रायव्हरचे पोस्ट असो, कंडक्टरचे असो, मेकॅनिकचे असो, हेल्परचे असो, त्यापासून आजपर्यंत आजही आदरणीय मुख्यमंत्री जे जे पोस्ट देतात, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या खात्यातून देतात, तुम्ही साक्ष आहात. खास करून सांगतो, आजपर्यंत नोकरी देत असताना कोणाकडूनही, ती मग छोटी असू दे किंवा PSI असू दे, इंजिनियर असू दे किंवा साधा पिऊन असू दे, MTS असू दे, क्लार्क असू दे, मित्रांनो तुम्ही साक्ष आहात, कोणाही कडून आजपर्यंत 5 रुपये घेतले नाही. कारण नोकरी घेणाऱ्यामध्ये तुम्ही आहात, देणारा मी आहे, समोर पालक आहे, ते ज्यांना नोकरी मिळेल तेही आहे. मुद्दाम सांगतो, त्या गेल्या 20-22 वर्षात राजकारण करत असताना आणि राजकारणाच्या माध्यमातून नोकरी देत असताना कुणालाही काही छाती ठोकपणे सांगण्याची हिंमत नसेल की मला तू नोकरी दिली पण माझ्याकडून तू 5 रुपये घेतली. बंधूंनी बघितलं, तुम्हाला माहिती आहे याचं कारण काय आहे. कारण मी गरिबीतून गरीब वर आलेला माणूस, एवढ्या गरिबीतून मला वाटतं माझ्या गावात गरीबच कोण नव्हता. झोपाच्या खोपीत, झोपांच्या म्हणजे खोपडी म्हणतो, अशा झोपटीत बालपण घालवलं. भाऊ माझी इथं साक्षी आहे. कारण 1 वर्षाचा असताना माझे वडील मला सोडून गेले, म्हणजे सोडून गेले तर वारले. आणि ह्या हालाकीच्या परिस्थितीत जी मी शिक्षण घेतलं, ज्यावेळी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला PSIचा एक कॉल आला, इंटरव्ह्यू पास झालो, जमलं ते सगळं झालं, रिटर्न झालं. मुद्दाम सांगतो, त्या लिस्टवर नाव होतं, पण माझ्याजवळ देण्यासाठी पैसे नव्हते, कारण मी गरीब होतो. आणि त्या पैसे देऊ शकलो नाही म्हणून मी PSI म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर बनलो नाही. आज माझा जो म्हणजे त्या गोव्या राज्यात जस्ती म्हणतात ते मनात ठेवलं आणि मनात पक्क केलं की माझ्याजवळ कोणीही नव्हते, कुणाही कडून 5 रुपये घेणार नाही, घेतले आजपर्यंत नाही, याच्या पुढेही घेणार नाही. राजकारण करता असताना ज्यावेळी कोट्याने पैसे निवडून येण्यासाठी म्हणजे ते असतात, ते वाटतात. 2017 मध्ये 10 कोटीचा आकडा पार केलेला. 2019 मध्ये मला त्या उमेदवाराने सांगितलं 15 कोटी खर्च केले. मित्रांनो तुम्ही साक्षी आहात, या दयानंद सोपटेने कधीही 50 लाखावर किंवा 75 लाखावर खर्च केले नाही, तरी पण तुम्ही भरपूर मताने मला जिंकून. मग कोण सांगतो निवडण्यासाठी पैसाच पाहिजे, कोण पाहिजे निवडण्यासाठी पैसे कोट्यानी पाहिजे, काही गरज नाही. कारण 4 वेळा निवडून देताना ज्या पद्धतीने पैशाची उधळपट्टी झाली 2017 मध्ये, 2019 त्यापूर्वी 2007, खरं सांगतो तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेली आपुलकी, तुम्ही दिलेले पाठबळ आणि आज त्यावेळेने आज सुद्धा ज्या संख्येनं तुम्ही त्या जमलेलं, हे फक्त माझे वडीलधारी माणसं आशीर्वाद देण्यासाठी आहात. माझे मित्रमंडळी, माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, हे तुमचं पाठबळ दाखवण्यासाठी आला. मित्रांनो एकच सांगतो, मी राजकारण करतो, मला त्यावेळी मी गरीब होतो, आज मला
पैशाची गरज नाही, म्हणजे गरिबाकडून नोकऱ्याच्या बदल्यात पैसे घेण्याची गरज नाही. कारण मी आणि माझा भाऊ गेल्या 29 वर्ष जो धंदा सुरू केलेला, आज वेगवेगळ्या 5 ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात धंदा चालतोय. आणि तुम्हाला जो प्रश्नामध्ये हा मग पैसे कुठून देतोय? जे मिळकत धंद्यातून येते, जी मिळकत या आमदारीच्या माध्यमातून येते, ती मिळकत मी ठेवत नाही. कारण मी गरिबी भोगली. त्या मानले मतदारसंघात अजूनही पुष्कळ गरीब आहेत, बंधू आहेत, भगिनी आहेत, शोधून देतो. मित्रांनो, जी आपुलकी, जी प्रेम दिलं, आणि प्रेम देत असताना प्रत्येक निवडणुकीमध्ये मत जी दिली, मला वाटतं 3 वेळा या विधानसभेत आमदार म्हणून पाठवताना मला काय म्हणतात ती पदवी म्हणत नाही, एक्झॅक्टली सांगायचं म्हणजे पद नाही, म्हणजे प्रमोशनही नाही, तर उपमा अशी दिली 3 वेळा की जायंट किलर तुम्ही ठरवा, जायंट किलर. कारण 2007 मध्ये मोठ्यातला मोठा भाडका जायंट किलर ठरवलं. 2017 मध्ये काय केलं ते मी सांगत नाही, जायंट किलर ठरवलं. 2019 मध्ये उमेदवार नाही तर 4 मिनिस्टर आणि माजी मुख्यमंत्र्याला जायंट किलर ठरवलं. मग काय हवंय मला? काय हवंय मला? आहे काय पैशाची गरज? मला हवे आहे तुमची आपुलकी, मला हवे आहे तुमचं प्रेम, मला हवं आहे तुमचं पाठबळ, आणि ह्या गोष्टीसाठी हवं आहे. मित्रांनो, प्रामाणिकपणाने सांगतोय, तुम्ही मला ओळखता कसा माणूस आहे. देवानं फुकट दिलेलं तोंड, त्या तोंडाच्या वाटेने जोडलेलं नातं कसं सांभाळतात, नातं कसं जोडतात, ही बुद्धी दिली. आम्ही म्हणेन ही अक्कल देवाने मला दिली. म्हणून म्हणतो, मला दिलं माझ्यासाठी नाही दिलं. जे तुम्ही मला दिलं, मी तुमच्यासाठी सगळं काही केलं. मग ते कोविडचा तो प्रसंग असू दे, मग कुठेतरी एक ठामपणे तुम्ही सांगतात, मग सुद्धा आपले आदरणीय लीडर आहेत, त्यांना मग तो कळवण्याचं सांगतो. या मांजरे मतदारसंघात माझ्यापूर्वी कितीतरी आमदार झाले, मंत्री झाले, केंद्रीय मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. कधी कोणी गरिबाची आठवण केली होती का? कोविडच्या वेळी दयानंद सोपट्यांनी तुम्ही कार्यकर्ता त्यांच्या व्यतिरिक्त कोणी आले का? दरवर्षी चतुर्थीला दयानंद सोपटे आमदार झाल्यानंतर माझ्यापूर्वी कोणाने श्रीदेव, माझा आराध्य दैवत गणपतीची सेवा करताना प्रत्येक घराघरापर्यंत पोचला होता का? दर दिवाळीला दिवाळी साजरा करण्यासाठी कुठंतरी आमदारकीची, कुठंतरी फुल नाही तर पाकळीची मदत दिली होती का? मित्रांनो, या पुढे जाऊन सांगतो, या मान्य गोव्यात आणि गोव्यामध्ये पेणे तालुक्यात त्याचप्रमाणे या मांजरे मतदारसंघात हजारोनी शेतकरी आहेत. माझ्यापूर्वी कुठल्याही आमदारांना, मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना शेतकऱ्याची आठवण करताना मी देतो ते 50 किलो पोताचं खत, मी देतो तो 25 किलोचं बियाणं. मी तुम्हाला प्रश्न करतो, कधी कोणी 1 किलो खत दिलं होतं का? कोणी तरी 1 किलो बियाणं दिली होती का? बंधू आणि भगिनींनो, मला हेच पाहिजे. मला जे तुम्ही देत आहेत, जे तुम्ही देत आहेत, प्रेम देत आहेत, आपुलकी देत आहेत, आणि प्रेम आणि आपुलकीच्या पोटीस इलेक्शनच्या म्हणजे निवडणुकीच्या वेळी मत देतात. म्हणून कुठंतरी मी आमदार बनतोय. आमदार बनतो पण कधी मिरवली नाही, आजही नाही, कालही नाही, याच्या पुढे आमदार म्हणून कधी मिरवणारही नाही. कारण मी गरीब आहे. कोणी म्हणणार 4 वेळा निवडून आलेला माणूस तू गरीब कशाला म्हणतोस? मी अजूनही गरीब आहे. कारण माझ्या या मांजरे मतदारसंघात मी जी गरिबी भोगली तशी माझी छोटी भावंड गरीब भोगता आहेत. माझे बंधू भगिनी त्याच पद्धतीने ज्यात खुपीत राहणारे अजूनही आहेत. मग मी त्या लोकांनी मत दिली, ज्या लोकांनी आमदार घडवलं, मग मी श्रीमंत म्हणू का? मित्रांनो, एकच सांगतो, जास्त काही बोलत नाही, पण एक सांगतो, एक मागतो, तुमच्यासाठी मागतो, माझ्या गरीब बंधू भगिनीसाठी मागतो. आजही या मांजरे मतदारसंघाचे गरीब जनता आहे त्यांच्यासाठी मागतो. कारण हे मागण्याची गरज नाही. कारण हे जे आहे, कारण 15 दिवसा अगोदर नारळ देवीचा आशीर्वाद घेताना कोणालाही प्रत्यक्ष न बोलवताना 1,500च्या वर फक्त देवीचा आशीर्वाद गेला माझ्यासमोर तुम्ही जमलात. आज
मोठ्या संख्येने लढले. पण दाखवून देतं का मला मागायची गरज नाही, तुम्हाला जाण आहे, तुम्हाला आठवण आहे, तुम्हाला कळकळ आहे आणि कळकळीपोटी निवडणारं प्रेम जे तुम्ही दिलं त्या प्रेमाची परतफेड करताना तुम्ही निवडून दिलेला आमदार त्या मांजरे मतदारसंघात माझ्या नवी पंचायतीत जनतेसाठी काय काय करतो ते माहीत आहे. कोणी बोलतात ते हे केलं नाही, ते केलं नाही, ते केलं नाही, ते पाणी नाही, ते पाणी नाही, ते हॉस्पिटल नाही, ते इलेक्ट्रॉनिक सिटी नाही, तो बंधारा नाही. मित्रांनो, तुम्ही साक्षात नाही की आहे तुम्ही सांगू शकता. सगळं काही केलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री गोवा राज्याचे इथं बसलेले आहेत. 30 MLD वॉटर ट्रीटमेंट प्लांट 65 कोटीचा टेंडर झालेला आहे. इलेक्ट्रॉनिकसाठी जे काय करायचे आहे त्यांनी ठरवलं. 19 डिसेंबर पूर्वी कुठला तरी मोठ्या कंपनीचा पायाभरणीचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्री. इलेक्ट्रॉनिक सिटी झाली, सबस्टेशन टेंडर झालं, ओपन नाही झालं. म्हणजे सब स्टेशनची गादावदा करणारी बोट दाखवणारी हे नेते मंडळी आज दयानंद सोपटेना म्हणता आहे ते हॉस्पिटलचं उद्घाटन नाही केलं, तुम्ही बांधलं, मग तुम्ही कोणाला दयानंद सोपटेने अडवलं होतं का तुम्हाला? हॉस्पिटलचं उद्घाटन करायला दयानंद सोपटेने अडवलं होतं का? ते 30 MLD प्लांटचं फाउंडेशन घालायला दयानंद त्यावेळी काय आमदार होता का? इलेक्ट्रिसिटीचे सब स्टेशन त्याचे फाउंडेशन घालायला दयानंद सोपटे या मांजरे मतदारसंघ आमदार होता का? मित्रांनो, काय बघा, मराठी एकदम आवडीचा विषय. कारण माझी बायको तिथं पोहोचली नाही बघा, ती मराठीची प्रोफेसर आहे. कधी कधी आम्ही घरामध्ये मराठी बोलतो, म्हणजे मराठी बोलायची सवय झाली. मराठी बोलायला लागलो म्हणजे अतिशय जास्त बोलायचं वाटतं, जास्त नाही बोलणार. तुमचा आणि वेळ नाही घेणार, साहजिकच एवढंच सांगेल. येणारी 2022 निवडणूक सुदेश सर म्हटलं, मधु परब जे या मंडळाच्या अध्यक्षांना त्यांनी म्हटलं की नेते मंडळी इथं आहेत, तो कोणतरी आपल्याला त्रास देतो, मला काही फरक पडत नाही, पण तुम्हाला होतोय. कारण त्या पद्धतीने पुढे जातात काम घेऊन कुठंतरी मागं फोडून पाहावं लागतं. कारण कोणी ना कोणतरी स्टेटमेंट करतं. मित्रांनो, एक सांगतो, जनता आहे, जनतेचं प्रेम आहे, आपुलकी आणि प्रेम आहे. त्यातच आपलं मत सुद्धा आहे. एवढंच मागतो, मागण्याची गरज नाही. तरी सुद्धा परत एकदा या व्यासपीठाच्या माध्यमातून परत एकदा तुमचं मनापासून आणि तुमच्या सगळ्याच्या वतीनं या गोवा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत, गोवा म्हणजे महाराष्ट्रात राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते आणि आज खास करून ज्याची नेमणूक झाली या गोवा राज्याचे निवडणूक प्रमुख असे आदरणीय आपले फडणवीस सर, या गोवा राज्याचे प्रदेशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सदानंद तानावडे, ज्याच्यासाठी 5 वेळा भरपूर मतं देऊन केंद्रामध्ये MP म्हणून पाठवलं, म्हणजे खासदार म्हणून पाठवलं, मंत्री केले, असे माझे एक गुरु ज्यांची कास धरून मी पुढे जात असे आदरणीय श्रीपाद भाऊ. मित्रांनो, तुमच्या परत सगळ्याच्या वतीनं आदरणीय व्यासपीठ इथं बसलं, त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. परत एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. धन्यवाद भाई सोपटे. आमच्यामध्ये या ठिकाणी आहेत श्रीपाद नाईक, जे मिनिस्टर फॉर स्टेट फॉर टुरिझम, पोर्ट अँड शिपिंग अँड वॉटरवेजेस नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये आहेत. सिम्प्लिसिटी, सादगी आणि एकदम साधा आणि सरळ माणूस जर कसा असावा तो पण इतकी वर्ष राजकारणात असून आणि मंत्रीपद असून सुद्धा तर तो भाऊ सारखा. भाऊ या नावाने आम्ही सगळे संबंध गोव्यातली जनता त्याला ओळखतो. सदैव आपला जवळचा असा माणूस. मी भाऊला विनंती करेन की त्यांनी या कार्यकर्त्या मेळाव्याला संबोधित करावे. नमस्कार. मांजरे मतदारसंघाच्या त्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच गोव्याचे निवडणूक प्रभारी
श्री देवेंद्रभाऊ फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंतजी, भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेशचे अध्यक्ष श्री सदानंद शेठ तानावडेजी, उत्तर गोव्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री महानंद असलोडकरजी, मांद्रे मतदारसंघाचे अध्यक्ष श्री मधु परबजी, मंडळाचे सगळे पदाधिकारी सदस्य, वेगवेगळ्या पंचायतीचे सरपंच पंच, भारतीय जनता पार्टीच्या सर्व मोर्चाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, त्या कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्या बंधू आणि भगिनी, आजच्या या कार्यक्रमाला तुमच्यामध्ये उपस्थित राहायला खूप आनंद वाटतोय. गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम सुरुवातीपासूनच जवळून बघायची संधी मिळाली. नेतृत्वाने आमच्यावर विश्वास ठेवला आणि इथं कामाला जी सुरुवात केली त्यावेळेपासून आजपर्यंत भारतीय जनता पक्षाची जडणघडण ही स्वतः पाहण्याची संधी मिळालेली आहे. आज जो भारतीय जनता पक्ष उभा आहे हा तुमच्या परिश्रमावर, तुमच्या कामाच्या आधारावर हा पक्ष उभा आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच आम्ही कुणालाही छाती ठोकपणे सांगतोय, कुणाला इथं यायचं या, परंतु भारतीय जनता पक्षाला आवाहन करून आवाज देऊ नका. कारण या पक्षाची जडणघडण कुठच्या तरी अमिषाने किंवा काहीतरी देणार हे देणार अशी झाली नाही. इथला कार्यकर्ता जेव्हा अन्यायाविरुद्ध पेटून उठला, इथली राजकीय सत्ता ही उलटली पाहिजे आणि या राजकारणाचं जे काही समाजाला आपण चांगलं करू शकतो ते देण्यासाठी भारतीय जनता पक्ष इथं गोव्यात आला, देशात आला आणि त्याच भावनेने निस्वार्थपणे तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष आज इथं गोव्यात मजबूत झालेला आहे. कार्यकर्ता हा पक्षाचा मूळ आधार आहे आणि त्याच्याच आधारावर आम्ही सर्व उभे आहोत. आम्ही आमदार म्हणून तुम्ही निवडून देतात, खासदार म्हणून कित्येक वेळा निवडून देतात आणि हे सर्व बघितल्यानंतर आम्हाला वाटतं की 2022 मध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता परत या गोव्यात येणार आहे. अडचणीच्या काळात जी तुम्ही सर्वांनी साथ दिली गोव्यात अनेक कार्यकर्त्यांनी, आपल्या सर्वांचा भारतीय जनता पक्षाला मदत केली आणि एक विश्वासाचा धागा पक्षामध्ये मजबूत झाला. आमच्यावर विश्वास ठेवला, अजून तो विश्वास कायम आहे आणि अजूनही तो विश्वास हा विश्वासाचा धागा मजबूत करायचा आहे आणि ते काम तुम्ही सगळे करत आहात. मित्रांनो, मी काही जास्त आज वेळ घेत नाही कारण कुठलाही कार्यक्रम आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. फेब्रुवारीमध्ये निवडणूक येणार आहे. मांद्रे मतदारसंघ मी निश्चितपणे जिंकू, त्यात अजिबात कुठंच शंका बाळगता कामा नाही. परंतु जिंकलं पाहिजे आपण, पण कशाने जिंकलं पाहिजे. जे मार्जिन मागे मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त मार्जिन घेऊन असं आणला पाहिजे, ही जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवतो आहे. त्यामुळे काय करावं लागेल मी 1-2 मिनिटं तुम्हाला सांगणार आहे. आपली जी मतदारसंघाची रचना आहे, मंडळ समिती, मग जिल्हा समिती आहे, मग राज्य समिती आहे, वेगवेगळे मोर्चे, सर्वत्रचे मोर्चे, मग किसान मोर्चा असू दे, युवा मोर्चा असू दे, महिला मोर्चा असू दे, ओबीसी मोर्चा असू दे, वेगवेगळे मोर्चे आपण रचना केलेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आपला बूथ मजबूत
तर भारतीय जनता पक्ष मजबूत. आपण बूथ जिंकला तर निश्चितपणे मतदारसंघ जिंकला आणि राज्यही जिंकलं. बूथ जिंकला तर देश जिंकला. अशी या बूथाची रचना जी आहे ती आपल्याला मजबूत करायची आहे. आणि त्यासाठी 50 प्रमुख योजना तुम्ही सगळे वापरत आहात. ती सुद्धा त्याचबरोबर बूथ कसा मजबूत करायचा. तर 50 कमिटी मजबूत झाली. 50 कमिटीच्या कामाने कार्यकर्त्यांनी जर आपापल्या त्या 50वर जे मतदारसंघ आहेत त्यांच्याशी संपर्क साधून एक मत जोडण्याचा जर प्रयत्न केला तर मला मुळीच शंकाच वाटत नाही की आपण गेल्या वेळी जे काही मार्जिन घेतलं त्याच्यापेक्षा डबल मार्जिन आपण घेऊ आपण निवडून येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 2-3 महिन्याच्या काळात आपण सर्वांनी मला वाटतं एक मत भारतीय जनता पक्षाच्या धोरण कसं आणायचं यासंबंधी विचार करा. बाकी चिंता तुम्ही सोडून द्या आणि फक्त निवडणुकीपर्यंत एक ठराविक वेळ या पक्षासाठी दिवसातून 1 तास देईल 2 तास देईल हे जर आपण द्यायची व्यवस्था केली तर कसलाही विचार कसली चिंता मनात आणण्याची गरज नाही. भारतीय जनता पार्टीचा विजय मांजरे मतदारसंघात निश्चित आहे हे सांगून जास्त वेळ न घेता तुम्हाला सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो. मनापासून परत एकदा धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद श्रीपादजी. आमच्यामध्ये आहेत गोवा राज्याचे भारतीय जनता पक्ष प्रेसिडेंट सदानंदभाई तानावडे. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी या कार्यकर्त्या मेळाव्याला संबोधित करावे. भारतीय जनता पार्टी मांजरे मतदारसंघाच्या आजच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात व्यासपीठावर उपस्थित गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, गोवा राज्याचे प्रभारी महाराष्ट्रातले आदले मुख्यमंत्री आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीसजी, आमचे केंद्रातले मंत्री आणि आमचे उत्तर गोव्याचे खासदार श्रीपाद भाऊ नाईक, आज ज्या मतदारसंघाचा आम्ही मेळावा आयोजित केला या मतदारसंघाचे नेतृत्व करपी गोवा टुरिझमचे अध्यक्ष दयानंद सोपटे, मतदारसंघाचे अध्यक्ष मधु परब, व्यासपीठाचेर उपस्थित पार्टीचे सगळे पदाधिकारी, या मतदारसंघातल्या सगळे पंचायतीचे सरपंच पंच, जिल्हा पंचायतीचे सदस्य, पार्टीचे कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार आणि मोठ्या संख्येन हांगा ह्या मेळाव्यात उपस्थित या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्या भावांनी भयणानो, सगळ्यात पयलीं हांव तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता. कारण वेळ चुकीचो वेळ असून सुद्धा मोठ्या संख्येन जितले हॉलान आसात त्याच्यापेक्षा डबल लोक जे भायर उबे आसात ताका लागून हांव तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता. वेळोअभावी कारण आमकां आनी एक कार्यक्रम आसल्या कारणान चड उलोवपाक जाय. कारण आमचे प्रमुख जे उलोवपाचे आसात ते आमचे महाराष्ट्रातले आमचे मुख्यमंत्री आसले आणि आमचे निवडणुकीचे प्रभारी देवेंद्र फडणवीसजी हांकां आमी आयकपाक आयिल्ले आसात. आमचे मुख्यमंत्री उलयतले. पण ज्या तरेन तुम्ही सगळेच जाण ह्या आजच्या ह्या मेळाव्याक हांगा उपस्थित आसात हातूंतल्यान ह्या मतदारसंघा भितर परत एकदा भारतीय जनता पार्टीचो आमी पळयतात गेली 10 वर्सां ह्या गोंय राज्या भितर भारतीय जनता पार्टीचें सरकार आसा आणि 2012 पासून ज्या तरेन ह्या गोंयचो विकास भारतीय जनता पार्टीच्या सरकारान केलो आसा हो विकास जर आमी पळयलो आसत जाल्यार हाच्या पयलीं जी सरकारां येताली ती 6 म्हयन्यांनी बदल जाली. पण भारतीय जनता पार्टीचे ज्या वेळाचेर मनोहर पर्रीकर हांचे 2012 सरकार आयले स्थिर शासन दिवपी जे सरकार आसलें ते भारतीय जनता पार्टीचे सरकार आसलें. आज आमी पळयतात वेगवेगळ्या भागा भितरलो विकास, इन्फ्रास्ट्रक्चर आसतलो, वेगवेगळे सुविधा आसतले, नॅशनल हायवे आसतले, पुलां आसतली, हेल्थ सेक्टर आसतलें, ह्या सगळ्या भागा भितर डेव्हलपमेंट जो आसा तो खऱ्या अर्थान भारतीय जनता पार्टीच्याच सरकारान दिल्लो आसा. लोकांक दिल्ल्यो सोशल वेलफेअरच्यो स्किमी आसतल्यो. आमी पळयतात की दयानंद सामाजीक सुरक्षा येवजण आसतली, लाडली लक्ष्मी आसतली, गृह आधार येवजण आसतली, दीनदयाळ स्वास्थ्य सेवा येवजण आसतली, हे सगळे येवजणी ज्यो आसात ते भारतीय जनता पार्टीच्याच सरकारान गोंयच्या लोकांक करून दिल्ले आसा. पण आमी आज पळयतात की बऱ्याचशा राजकीय पार्टींनी नवीन नवीन दुकानां धाडलेलीं आसात आणि ह्या दुकानाचेर बऱ्याचदा हांगा मेळून जाल्यार दुसरे कडेन अशा तरेची आज ह्या पार्टीन फाल्यां त्या पार्टीन अशा पद्दतीचेर सगळी कडेन चालू आसा. पण ज्या तरेन गोंयच्या लोकांनी भारतीय जनता पार्टीचेर विश्वास दवरलेलो आसा, गेल्या 10 वर्सांच्या कालावधीन भारतीय जनता पार्टीन ज्या तरेन विकास केलो आसा हो विकास फुडें व्हरपाचें काम आमचे युवा नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे फुडें व्हरत आसात आणि दीस रात लोकांक लागून काम करत आसात.
आणि म्हणून आम्ही जेव्हा एखादो पत्रकार आमचा एखादो प्रश्न विचारला, तुम्ही खंयच्या मुद्द्याचे राजकारण करतात? आम्ही राजकारण करता स्थिर शासन आणि बऱ्या तरेचे प्रशासन आणि विकास या मुद्द्याचेर भारतीय जनता पार्टी ह्या गोंया भितर राज्य करता. आमच्या केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार आसा. आमचे मोदीजी हे आमच्या ह्या देशाचे नेतृत्व करतात आणि आम्ही बऱ्याचदा म्हणतात की डबल इंजिन सरकार, केंद्रात आमचे सरकार, गोंयान आमचे सरकार आणि परत एकदा 2022 निवडणुकी भितर भारतीय जनता पार्टीचे ह्या गोंया भितर परत सरकार येतले. आणि आजची जी उपस्थिती जर पळयली त्या मतदारसंघात सुद्धा भारतीय जनता पार्टीचोच उमेदवार निवडून येतलो हातून मातूय दुबाव ना. हांव तुमचो चड वेळ घेना, पण आज आम्ही जर पळयलें की नवीन जे पार्टी आसा तृणमूल काँग्रेस, आज सकाळी म्हाका एका पत्रकारान प्रश्न केलो दिल्लीच्यान, तृणमूल काँग्रेस जी आसा ही कितें परिस्थिती काय म्हळ्यार कशें आहा की 70 वर्सां आणि प्लस हे जे आसात ते नवी सकाळ म्हणून झेंडे हालयतात. न्हिदल्या नंतर सकाळी उठतले काय हो प्रश्न आसा तरी पण झेंडे हालयतात नवी सकाळ. आणि ताका लागून असे वेगवेगळे आसतले. आम आदमी पार्टीन आमकां हांगा गोश्टी सांगपाची गरज ना. जर एखाद्या पार्टीचो आमदार ह्या गोंया भितर ना, ज्या पार्टीचो आमदार ह्या गोंया भितर निवडून येतलो ही शाश्वती ना. त्याने जर फाल्यां कोणें जर ताका सांगलें जाल्यार तो चंद्र हाडून म्हटल्यार दिता म्हणटा, कारण ताका खबर आसा सरकारूच आपले येवचें ना. भारतीय जनता पार्टी आमी जो कमिटमेंट सांगतले, आमचे मुख्यमंत्री जे उलयतले, आमचे प्रभारी जे उलयतले, आमी जे सांगतले तो कमिटमेंट आमी पूर्ण करपाचो आमकां पूर्ण अधिकार आसा, कारण सरकार आमच्या हांगा आसा. आनी ताका लागून हे जे कितें सांगतात तांकां आमी सांगलें की तुमी मॉडेल आमकां कितें दितले. आमचो मॉडेल सबंद देशा भितर ज्या मॅक्झिमम राज्या भितर भारतीय जनता पार्टी आज राज्य करता. आनी ताका लागून तुमकां जर मॉडेल व्हरपाचो आसा जाल्यार आमचें मॉडेल तुमी घेवन वचून राज्य करा दिल्ली भितर. ह्या केजरीवालाक आमी सांगलें की तू जे गोष्टी सांगतात की गोंया भितर 94 रुपयान पेट्रोल म्हणटात, तुज्या दिल्ली भितर 105 रुपयान मॉडेल एप्लाय कर, गोंयचे पेट्रोलाचे चार्जीस थंय एप्लाय कर. थंयचे पयशे हाडून हांगासर आमकां मॉडेल दाखोवपाची गरज ना. हांगा आमकां मोहल्ला क्लिनिकाची गरज ना. आमची सगळी जी हॉस्पिटलां आसा गव्हर्मेंटाची ती सगळी 5 स्टार हॉस्पिटलां आसात. आमच्या गोंया भितर जी सरकारी शाळा आसा, GSITच्या माध्यमांतल्यान ज्यो शाळा आमी उबे केल्ल्यो आसा हे एकदम चकचकीत शाळा आसा. आनी ताका लागून तेणे थंयची मॉडेल सांगपाची आमकां गरज ना. उरता कोण तर एक काँग्रेस, ज्या काँग्रेसीक स्वताचेरूच विश्वास ना, ज्या काँग्रेसी भितरले लोयतीर फाले, ज्यांच्यांनी ह्या काँग्रेसी भितर सगळें भोवलें, पार्टीचे ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी जाले, गोंयचे मुख्यमंत्री जाले, हे सगळे आसून सुद्धा तांकां त्या पार्टीचेर विश्वास ना. आणि म्हणूनच तेंच्यांनी पार्टीचो राजिनामो दिलो आणि ते वचून तृणमूलान काँग्रेसीत प्रवेश केलो. म्हणजे तांकां स्वताच्या पार्टीचेर विश्वास ना. येणाऱ्या दिसांनी बरेचशे उरले 4 जाण, तेतुर्ले कांय ह्या सायडीक त्या सायडीक वतले ही कोणाक शाश्वती ना. आनी ताका लागून स्थिर शासन, बरें प्रशासन आणि डेव्हलपमेंट करपी राज्य जर करतले आसत जाल्यार भारतीय जनता पार्टी एकमेव पर्याय आसा. आनी म्हाका खात्री आसा ज्या तरेन गोंयच्या संख्येन, कारण तुमी आजची जर उपस्थिती पळयली आसत जाल्यार खऱ्या अर्थान ह्या मतदारसंघा भितर तुमी सगळ्यांनी ठरयल्लें आसा, ज्या तरेन गोंयच्या लोकांनी ठरयल्लें आसा. येणाऱ्या दिसांनी पार्टीचे वेगवेगळे कार्यक्रम आसात, तुमी सगळे सहभागी जातात. हांव परत एकदा हांव तुमकां सगळ्यांक शुभेच्छा व्यक्त करता आनी म्हजी उतरां सोंपयता. धन्यवाद. धन्यवाद सदानंदजी. There is a saying in English, a true leader is the one who take everyone along to achieve the desired goal. 2020 मध्ये संबंध देशावर तसंच गोव्यावर सुद्धा अचानक कोविड महामारीचं संकट आलं. त्यावेळी आम्ही सगळे सुरक्षित घरात बसलो होतो आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत हे सातत्याने प्रत्येक गोष्ट समोर येऊन त्याचा प्रतिसाद करत होता. त्यावेळी त्यांचं एक सिग्नेचर वाक्य होतं, भिवपाची गरज ना. सुरुवातीला प्रत्येकाने त्याची मजा केली, पण आता या क्षणाला त्या वाक्याचा अर्थ आम्हा सगळ्यांना कळतो. मग ते हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर असू दे किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टी. तुम्ही विचार करा, माफ करा, थोडासा कार्यक्रमात बदल झाल्यामुळे आता या क्षणी ज्या आपल्यामध्ये खास कार्यकर्त्या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री व विद्यमान अपोजिशन लीडर श्री देवेंद्र फडणवीस जे आपल्यामध्ये आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यकर्त्या मेळाव्याला संबोधित करावे. सर, तुम्ही संबोधित करण्यासाठी एकच शेवटची गोष्ट मी नमूद करतो.
की इथे बसलेले सगळे कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आमच्या आमदाराची कुठलीही संस्था नाही, त्यामुळे कुठलेही टीचर्स किंवा कुठल्याही शिक्षकांना किंवा त्यांच्या वडिलांना जबरदस्ती करून इथे आणलेले नाही. ह्याची सुद्धा कृपया तुम्ही माहिती द्या. गोवा राज्याचे तरुण तडफदार आणि युवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या कार्यक्रमाला गेलेले आपले भारत सरकारचे राज्यमंत्री माननीय श्रीपाद भाऊ नाईक, आपले गोव्याचे अध्यक्ष सदानंद शेठ तनवडे, आपल्या सर्वांचे लाडके आमदार आणि ज्यांच्या प्रेमाखातर इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाला, ते दयानंद सोपटेजी, मंचावर उपस्थित महानंद असनोडकरजी, गीताताई कदम, नैनी शेडगावकर, शिल्पाताई नाईक, रामा नाईक, मधु परळ, दीपा तळवकर, सर्वच मंचावरील मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या हॉलमध्ये जेवढे लोक आहेत त्यापेक्षा जास्त लोक हॉलच्या बाहेर आहेत. आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी आम्हाला असं वाटलं की कार्यक्रम थांबवून बहुधा सगळे लोक मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला आले आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं बाबा चला आतमध्ये चला. ते म्हणाले आतमध्ये पाय ठेवायला जागा नाही. सोपटेजी, तुम्हाला लोकांचं प्रेम कदाचित कमी वाटलं म्हणून तुम्ही बाहेर माईकही लावला नाही आणि स्क्रीनही लावला नाही, पण खरोखर जेवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही लोक या ठिकाणी आला, माझ्या मनात प्रश्न पडला, कार्यकर्त्यांचा मेळावा ठेवला की सगळेच मतदार या ठिकाणी बोलवले? आजच इलेक्शन घ्यायचंय का असा प्रश्न मला पडावा. मी खरोखर आमदार सोपटे साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगला हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आणि त्याहीपेक्षा मला खरा आनंद कशाचा आहे, मला अशी शंका आहे सोपटे साहेब की तुमच्यापेक्षा वहिनींचं काम जास्त असेल. कारण 30%, 50% वगैरे नाही, इथे 50% जास्त महिला उपस्थित आहेत आणि ज्यांच्या पाठीमागे नारी शक्ती उभी राहिली त्यांना कोणी हरवूच शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, बिहारच्या निवडणुकीमध्ये महिलांनी मोदीजींच्या नावावर भारतीय जनता पक्षाला पुरुषांपेक्षा 8% जास्त मतदान केलं. आणि म्हणून दोन गोष्टी अजून माझ्या लक्षात आल्या. एक तर दयानंद भाईंचं तुमच्या सगळ्यांवर प्रचंड प्रेम आहे. त्यांच्या बोलण्यातनं तुमच्या प्रती जो भाव होता, जी कृतज्ञता होती, ती क्षणोक्षणी व्यक्त होत होती. आणि दुसरं हे लक्षात आलं की वहिनींवरही विशेष प्रेम आहे म्हणूनच मराठीत बोलले. मला असं वाटत होतं की माझ्याकरता मराठीत बोलताय, पण नंतर लक्षात आलं की मराठीचं प्रोफेसर घरी आहे आणि मराठीत बोललं नाही, रात्रीच्या जेवणाची सोय काही होणार नाही, त्यामुळे ते मराठीत बोलले. पण आज खरोखर एक अतिशय जमिनीशी जुडलेला, लोकांमध्ये काम करणारा आणि ज्यांचा उल्लेख झाला स्वतः करता नाही तर समाजाकरता राजकारण करणारा अशा प्रकारचा आमदार म्हणून आज आपण दयानंद सोपटेंना या ठिकाणी ओळखतो. आणि खऱ्या अर्थानं त्यामुळेच आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आला. आपले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वामध्ये गोव्यामध्ये आपलं जे सरकार आहे
हे सातत्याने लोकोपयोगी कामं करते. आज आपण जर विचार केला तर देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी असतील, आपले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असतील, ही सगळी मंडळी केवळ एकच विचार करतात, जनसामान्यांचा विकास कसा होईल, वंचितांपर्यंत योजना कशा पोहोचतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं घडेल. खरं तर ही निवडणूक आपल्या सर्वांचे लाडके नेते मनोहरभाई पर्रिकर हे आपल्यातनं गेल्यानंतरची एक प्रकारे पहिलीच निवडणूक आहे की ज्या विधानसभेच्या निवडणुकीत ते आपल्यासोबत नाही आहे. पण मला एका गोष्टीचा विश्वास आहे की या गोव्यामध्ये एक विकासाचं राजकारण मनोहरभाईंनी सुरू केलं आणि आधुनिक गोव्याचे निर्माते म्हणून गोव्याला आधुनिक चेहरा देणारे आमचे मनोहरभाई होते. आणि मनोहरभाईंनंतर तीच परंपरा या गोव्यामध्ये डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पुढे नेली. आणि मला विश्वास आहे की मोदीजींच्या नेतृत्वात, मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देशातलं एक मॉडेल राज्य, एक आधुनिक राज्य गोवा तयार करण्याकरता अहोरात्र मेहनत डॉक्टर प्रमोद सावंत करतात आणि निश्चित लोकांचा आशीर्वाद हा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला मिळेल. आज खरं म्हणजे आताच आपले अध्यक्ष सांगत होते, यावेळेस गोव्यामध्ये अनेक पक्ष येत आहेत, अनेक पक्ष या ठिकाणी येऊन आपल्या वेगवेगळ्या गोष्टी ठेवतात. पण हे पक्ष कसे आहेत? हे सायबेरियन पक्ष असतात. सायबेरियन पक्षी जे असतात हे एका कालावधीकरता उडत उडत सायबेरियावरनं भारतामध्ये येतात, मुंबईत येतात, गोव्यात येतात आणि तो कालावधी संपला की उडून परत सायबेरिया परत जातात. तसे सायबेरियन पक्षी कोणी दिल्लीतनं आले, कोणी कलकत्त्यातनं आले. निवडणूक झाली की हे सायबेरियन पक्षी दिल्लीचे दिल्लीला आणि कलकत्त्याचे कलकत्त्याला परत. त्यामुळे गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार हे पुन्हा एकदा या ठिकाणी स्थापन होणार आहे. आमचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे आणि सगळ्यात जास्त विश्वास जर कोणावर असेल तर तो देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींवर सगळ्यांचा विश्वास आहे. आज बघा काय अवस्था आहे. काँग्रेस पक्षाची अवस्था अशी आहे की काँग्रेस पक्षाला अध्यक्ष स्थापन. सोनियाजी म्हणतात राहुलजींना तुम्ही अध्यक्ष व्हा, राहुलजी म्हणतात मला अध्यक्ष व्हायचं नाही. ज्यांना अध्यक्षाला माहिती नाही, अतिशय कन्फ्युज अशा प्रकारचा पक्ष देश पातळीवर कुठला असेल तर तो काँग्रेस पक्ष आहे. आणि रोज रसातळाला चालला. काँग्रेस पक्ष हा हळूहळू नॅनो पक्षाला